बोला बा एवढे शिकले सवरले लेकरं 10 वर्षापासून ते शिकून लेकरं पडून आहेत. यानं एकच लेकरं लागू नाही दिलं. निकाल बंदच पाडल्या, कंपन्या बंद पाडल्या. ते काय लोकांना जगू देते का? म्हणजे सरकारी नोकरी नाही आता कुणाला लागत असं म्हणणं आहे तुमचं? सरकारी तर नाहीच नाही, पण प्रायव्हेट नोकरी सुद्धा नाही आहे. हे काही सरकार कामच नाही. हो का? नाही. कोणतं महाराष्ट्रातलं का केंद्रातलं? अरे ते जोपर्यंत मोदी आहे तोपर्यंत एकही लेकरू लागू शकत नाही आणि कोणाला सवलत भेटत नाही. हो का? नाही भेटणार. कठीण कारभार झाला नाही? कठीण काय ते त्यानं असं टोपी फिरवली लोकांवर. टोपी फिरवली मोदीनं. महागाई वाढली नाही? महागाई अरे जगणं मुश्किल टाकलं करून. मोदीनं सरकारले म्हणते गॅस दिला 300 रुपयात गॅस दिला 1200 रुपये खाऊन राहिला. हे एक बरोबर आहे. हे तुमचं बरोबर आहे काका? 30 रुपयाचं बिल इलेक्ट्रिकचं दिलं. आज 700 रुपये बिल भरायचं काम करून राहिलं. हो कठीण झाला कार्यक्रम. आता काय आता विचार करायचा वेळ आहे नाही का? विचार नाही, फाशी घ्यायचा नाही तर एंट्री प्यायचा वेळ. नाही एंट्री नाही प्यायचं. हिंमत नाही. कास्तकारांना बदल घडेल. काय घडल? माझ्यासारख्या जवळ काहीच नाही. मी भिकारी फाशी माझ्याजवळ काय माझ्या 2 हाताच्या जात असते, पण एंट्री घ्यायचं फाशी घ्यायचा डोक्याचा विचार आणायचा नाही. नाही मग त्याच्याशिवाय मार्गच नाही ना. नाही तसं नाही करायचं काय काका? ठीक आहे, मार्गच नाही.